नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये. आज तुम्हाला 1 किलो मटण कसं बनवायचं टोपामध्ये ते आमच्या पद्धतीने कोळी मांग्या पद्धतीने ते दाखवणार आहे. ही रेसिपी माझी नाही, माझ्या मामीची आहे. आणि आम्ही गॅलरीत मटण करत होतो आणि मी कांदे कापते आहे. हे सगळं तुम्ही पाहू शकता. मटण चिकन आम्ही आणलेलं, आमची पार्टी होती. तर आमची मामी ही बनवत आहे. तिला सवय नाही ॲक्च्युली हे चॅनलची व्हिडिओ बनवण्याची. सो ती पटापट सगळं बनवत होती. तिला आम्ही इतकं सांगतोय मामी आम्हाला व्हिडिओ बनवायचे, पण ती काय ऐकायला तयार नाही. ती आपलं काम करत होती. त्यामुळे तिने 7 ते 8 लवंग आणि तेवढंच आणि 7 ते 8 काळी मिरी आणि 4 लवंग, 1 अख्खा वेलची आणि दालचिनी टाकलेलं. आणि त्याच्यामध्ये तिने पाव किलो कांदे ती ॲड करत आहे. 1 किलो मटणला पाव किलो कांदे ॲड करते ती. चला आता पुढचं आपण तिच्या तोंडूनच ऐकूया. प्लीज तिला समजून घ्या, ती बिचारी बावरलेली आहे. तिने चवीनुसार मीठ टाकलेलं आणि कांदा लवकर शिजावं म्हणून ही आपण करतो. ह्याच्यामध्ये आम्ही सुक्के खोबऱ्याचं वाटणही टाकलं. फक्त सुक्कं खोबरं वाटून घ्यायचं आहे, पाणी न टाकता. त्याचंही वाटण तिने नंतर सगळं मसाला वगैरे झाल्यानंतर तिने टाकलेलं आहे. फक्त सांग ना तुझे काय. कांदे फ्राय केलेत. किती कांदे? 3 कांदे. आणि त्याच्यामध्ये आपली काश्मीरी मिरची टाकली. किती टाकलाय? 2. आणि ते कांदे ते फ्राय करून मग तेलावर फ्राय आणि मग वाटण पीस केलं. आणि हे काय काय कर? कोथिंबीर, मिरची आणि लसूण. कितीच मिरच्या अंदाजे घेतलेले नाही. किती टाकले ते टाकायचे असतील मग आपल्याला 10 रुपयाचे आणलेले. 10 रुपयाचे काढले. लसूण जास्त टाकले जाते. किती असेल? असेल पाव किलो. पाव किलो पकड. नाही, लसूण पाव किलो, लसूण, मिरची, कोथिंबीर. एक चमचा टाकायचा मोठा. शिजून घ्यायचा. कांद्याची पेस्ट काढली आणि मिरची. दोन चमचा हळद. 3 चमचे मसाला. गरम मसाला ते नारळाचं गेलाय ते आताच नंतर. त्याला खरं म्हणजे वल्ला सुका खोबरं पाहिजे. नुसतं ड्राय पाहिजे होतं ना. गरम होऊन लागलाय ना. 1 चमचा गरम मसाला. घरचा आहे गरम मसाला. टोमॅटो अर्धा टाकायचा. 2 टोमॅटोची पेस्ट करणार. 5 टोमॅटो घेतलेत ना. हा 5 ते 2 टोमॅटोची पेस्ट टाकायला लागेल. पावभाजी नाही, पाणी त्याच्यात. ते मटण शिजवायचं ग्रेव्हीमध्ये. बटाटा शिजल्यावर टाकायचा.
ह्या स्टेजला तिने सुक्कं खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे. त्यात आम्हाला माहिती पण नाही. तिचं आपलं ती वापरला आवरत होती. मी माझं काहीतरी काम करायला गेली तेव्हा ती टाकून मोकळं झाली होती. तर अर्धा सुक्कं खोबऱ्याचं अर्धे वाटी घ्यायची सुक्या खोबऱ्याची आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. त्यात पाणी न टाकता इतकं आम्ही आपण पाणी टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये मटण शिजवण्यासाठी. आता त्याला झाकण ठेवून द्यायचंय मटण शिजायला. त्याच्यानंतर आमच्यामध्ये बटाटा पण टाकतात, तर आम्ही बटाटा पण टाकणार आहे.